शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आणि पेलूच आहे ते. चला बाय बाय करायचं आहे की त्याला बाय बाय कर जा. सोनमची आई जा जा लवकर. बाय बाय. बस बस. आईला पाठवते पटापट. हा सांग. आईला पाठवते पटापट. तर मस्त पैकी नाश्त्याला आज गुरुवार आहे. मस्त पैकी काय बनवलंय माहितीये का तुम्हाला? काय बनवलंय? गोड शिरा. मस्त पैकी शिरा खायचंय आणि जायचं पुढे जायचं आपल्याला ऑफिसला. बाकी कुठं नाही. तर चला बघूया आजच्या ह्याच्यामध्ये काय करते. ही बघा काय करते. ही काय करते. तुम काय करते हो? काय करते तर याला टाका बाहेर. याला टाका बाहेर. तर चला शिरा खाऊया. आता मम्मी पण येईल आणि मग जाऊया ऑफिसला. ह्याला सोडायचं असतं ना. ह्याला स्कूलला सोडायचं मग जायचं. हे जे एक नखरे लय नखरे ते बघतो नाही निघून जातात. तर चला आता नाश्ता करूया. भूक लागले जरा मस्त पैकी. काय तुला सारखं सारखं दाखवू? काय सारखं बघायचं रे. ह्याला आपण संध्याकाळी बघूया. तर बघा बोल ना. बोल बोला. अंड्री काय करताय? मंतरी काय करताय तुम्ही? नाश्ता केला का? काय खाल्लं? केला. मी तू काय खाल्लं? तू काय खाल्लंस सांग. मी मी काय खाल्लं? शिरा खाल्ला. मस्त पैकी गरम गरम. मस्त पैकी गरम गरम. मग आता स्कूलला बघा मला काय झालं. आता स्कूलला जाणार. बघा भूक झाला मला. स्कूलला जाणार सांग. स्कूलला आला. तुम्ही पण जाता का? तुम्ही पण जाता का? जा. तर जा. मी पण जातो. ओके ओके बाय. बघा भूक लागली. याला भूत झालाय. सारखा बोलत राहतो. सारखा पडत राहतो. तर चला भेटू आपण संध्याकाळी मामा आल्यावर. मामा यायला आवडतोय तुम्हाला. मी भेटो. चला आता मस्त नाश्ता करूया. तर गाईज मित्रांनो थांब. काय पण बोललास तर मार खाईल बघा इथं तुमच्या समोर पब्लिक आज. तर आपण ऑफिसवर आले कधीच आणि हा घरी गेलेला परत आलाय गाईज. काय करू याला? काय बघ कशा बसल्या तेव्हा हात दाखवा. हळू ऐक बघ. थांब असंच चाल. बघ लात मारेल बघ. सांगते आता तेव्हा मी ठेवतो. हे बघ काय करतोय? चालते. हा हे बघ किक मारते. किक काय करतोय? किक अशी शिरात मस्त ए भाई गाईच जेवणाला बनलंय. बनलं आपण भाजी भाकरी भात डाळ. भाजी भाकरी आपण खाऊया भाजी भाकरी भात डाळ. आणि नंतर खाऊया मस्तपैकी असं गोड गोड. ते ब्लॉग संपताना सांगायचं. संपताना सांगेल मी. ठीक आहे. तर याला आपण घरी सोडू. याला घरी सोडू. मी आपण त्या गावाला जाऊया. आणि तू तुम्हाला आधीच बोललोय. डेली हेच टाकू का? मामा वाचीची मस्ती. हा थांबा हाते बेबी. लगेच कळलं का? असं थोडी लगेच. काय करते? जा बघ काय कसं दाखव. गोल आई बघ काय बोलते दाखव. तर तुझी भाजी भाकरी नाही करत आता. सारखा लावणार आहे. बेबीला किती खाली घेऊन जाते काय? जाऊ नको. ती गणपती येणार तुमच्या पुढची नसणार आहेस ना. आणि काही ना बरोबर कुतू येतो. बरोबर मॅक्सी काढली ना मग बेबी येतो.
मामी भाजीचे आता आजकाल मामाच झालं त्याच्या हवीच पप्पी येते. चल मागं बघताय. ते घाल नाही भेटत ना थांब. म्हणून हात लावते देव आणि सांगितल्याप्रमाणे हळूच लावते जास्त हे नाही करत आहे. बरं झालं ना आता झोपू दे. काय चाललंय बघा काय ते काय काय उम्मा सारखं आहे उम्मा सारखं उम्मा हम्म. चल तुळगुत तुळगुत ए ना गाडी तुळगुत तुळगुत चल तुला घरी सोडतो चल. नको का नको आई नको ना. चल बाबाला डॉक्टरला घेऊन इंजेक्शन दे. अरे कशाला यार एका दिवस नाही यार. तुझे पडत मी पडत पाय बर माझा पाय मग कसा इकडे याला तर इकडून इकडे नेऊ शकतो तर इकडून इकडे आणू शकतो. लागली की पोटात मोठा टाकलं मला सगळ्यांना खाऊ दे. मित्रांनो काय ही तुम्हाला जास्त ब्लॉग मध्ये दिसली नाही ना. चम्मच करते ना. कुठे ठेवले मी आतमध्ये नाही दिसली. पप्पा चम्मच द्या. तर आम्ही आज आणलेला आहे मस्तपैकी कुठला पप्पा फ्रीज मध्ये चम्मच द्या. खुलं ना माझ्या लिहायच सीताफळ पडलेला झालाय त्याचा तर आम्ही आता खातोय सीताफळ फालुदा. तुम्ही पण खावा तुमच्याकडे असेल तर आणून खावा. यातली चम्मच. पप्पा यातले चम्मच द्या. फिरतात त्यांना भांडी लावायला नंतर बोलव ना. अरे यार फ्रीज मध्ये आहे चमच. ते चम्मच नको अहो ते चमच नको फ्रीज मध्ये. मला वाटलं औषधासाठी काढताय. आई देवा आम्ही सरभरीत काय ग मम्मी काय हा? हा चला बाय. तर भेटू आपण उद्या. शुभरात्री. हे बघा वर.